आता आपण वाढवूया 2 किलो वजन इकडे. या मस्त एकदम. होता है ये हाल जब प्यार किसी से होता है. आमच्या सासूमा पूर्ण व्हेजिटेरियन आहेत ना. ओके. आता हे गिफ्ट आहे, मम्मी तुला गिफ्ट दिलंय. त्याच्यात गिफ्ट आता मला माहित नाही काय दिलं म्हणून मी उघडलंच नाही तिकडे. सर्वांना नमस्ते. नमस्ते. हां, तर आम्ही जाताना 2 जण होतो, पण आता तुम्ही माझ्या खाली प्लेट्स बघा. इकडे मी घेतली पावभाजी, इथे घेतली मी मिसळ पाव आणि इथे घेतली मी मसाला डोसा. तर ही पावभाजी आहे काजलची. ओके, ही काजलला ठेवली मी इकडे पावभाजी. ही मिसळ आहे मला, कारण मला सर्वीकडची मिसळ भरपूर आवडते. भरपूर म्हणजे भरपूर. सध्या आम्ही बसलोय पनवेलला आणि वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. थांबा, ही आपली काजल आहे आणि वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची झालेली आहे? हे आहे आमचे मातोश्री फ्रॉम बदलापूर. आणि आमच्या मातोश्रीला आम्ही देतो आहे मसाला डोसा. आणि आजपासून आमच्या ब्लॉगमध्ये येणार आहे मातोश्री बदलापूर रिटर्न. तुम्हाला कसं वाटतं आमच्या पब्लिकला एवढ्या दिवसांनी भेटून? आमचे पब्लिक भरपूर आठवण काढत होते की आईचं जॉली नेचर. आपले व्ह्युअर्स पण म्हणायचे ना, तुम्ही जे हसता ते आम्हाला भरपूर आवडतं असं म्हणायचे. होमस्टेमध्ये पण गेस्ट यायचे तर बोलायचे मला तुझी मम्मी खूप छान आहे, जॉली नेचर आहे. येस. आता आपण पहिलं खाऊन घेऊया आणि मग परत बोलूया ना. आणि असं अचानक कसं काय ठरलं होतं ते पण सांगूया. येस, अचानक काय पावभाजी आमची ठरलेली नव्हती. ॲक्च्युली ओंकार मला ड्रॉप करायला मुंबईत आलेला, फक्त मी तिथे राहणार होते. तो प्लॅन काहीच असा वेगळा झाला की माझ्या डोक्यात असं चाललेलं की काय करू, जाऊ का रत्नागिरीला, जाऊ का की राहू, असंच चाललेलं. मग नंतर कसं खूप कामं पण आहेत ना, तर मम्मीला नको जाते. तर ओंकारचा नंतर दुसरा प्लॅन झाला की मम्मीला सोबत घेऊन जाऊया, म्हणजे तू मम्मीला पण मिस नाही करणार. 1 से भले 2, 2 से भले 3 ती गाडा. चला घ्या खायला घ्या. बघा, मला कुठे गेली तरी मला ना मिसळपाव भरपूर आवडते. आणि ॲक्च्युली आम्ही पनवेलला आहे. पनवेलला हवा या चहा पियाला या. आणि आपण एक्झॅक्टली कुठे माहिती आहे का? हे पलेसपे फाटा आहे ना, तिकडे बोर्ड लिहिला आहे बघा, मुंबई पुणे. त्या साईडला लेफ्टला नवी मुंबई, राईटला गेल्यावर पुणे आणि माझ्या पाठच्या साईडला गेल्यावरती गोवा रत्नागिरी. होता है ये हाल जब प्यार किसी से होता है.
फिरण्याची मजाच वेगळी आहे. चला CNG वरूया. CNG पंपावर आलेलो आहे. 122 किलोमीटर झालेले आहेत आणि आता फक्त आम्हाला 15 मिनिटं राहिलेली आहेत. कुठे? इंदापूरला पोहोचायला. इंदापूरला पाणीपुरी खायला 15 मिनिटं राहिलेली आहेत. उतरू नको. उतरत आहे. Yes. गाडी चालली ना पुढे. येस येस. नाईटची प्रोटेक्शन पहिलीच करतो. नाही तर स्क्रीनमध्ये दिसत नाही ना बाहेरून कधी कधी काय. शॅम्पू आणायचं शॅम्पू. हे जाईल. पाणी भरून घ्यावं तर. चला मेकअप टाईम. इथे स्किन ग्लो केलं आणि इथे मी माझी काच ग्लो केली. म्हणजे आता एकदम क्लिअर दिसतं. कारण नाईट आता बघा संध्याकाळचे 7 वाजायला आलेले आहेत आणि आपल्याला फक्त 16 मिनटं आहेत इंदापूरला पोहोचायला पाणीपुरी खायला. आम्ही येता जाताना तो टाकतोच स्टॉप. काही तुम्ही खाणार का ना पाणीपुरी? थंडी वाजली. सामान बघा केवढं आहे. बापरे गार वाटलं. चला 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 जाऊया आता पटकन. आता पूजाचे AC बंद कर. कुठे गेला माझा पाणीपुरीवाला? हा बघा माझा पाणीपुरीवाला. हा बघा तिकडे दिसला. तिकडे इथे गाडी लाव. इकडे लावूया. लेफ्टला लावूया. क्रॉस करूया. आहे ना पाणीपुरी. आय एम पाणीपुरी लवर. दादा गरम आता बोलतो. हां खाऊन बघ. गरम बिरम आहे का? गरम तर वाटतंय. पुरीच गरम. थोड़ा गरम कम करो. ये आपका ना मीठा चटनी बहुत अच्छा है. एक बार मुझे दिखाओ. आम्ही तोंड खाऊ की नको समजत नाही. थोडा वेळ फूक मार. मुंबई गोवा हायवे. मुंबई गोवा हायवेमध्ये स्पेशल ह्यासाठी थांबतो आम्ही. काय बोलते का? नाही मी गोड खायला. गोड पाणीपुरी खायला. चला आमचे 2 प्लेट इकडे बुकिंग असते आमची हायवेवरती. हा आपला इंदापूर बस स्टँड इकडे आहे आणि मुंबई गोवा हायवे हा. टोटल आमचे आता 200 किलोमीटर झाले. टोटल 330 ते 340 किलोमीटर आहे टोटल आपलं ह्या घरापासून त्या घरापर्यंत. आता परत आम्ही आपल्याला टाईम तर भरपूर आहे. परत आम्हाला आता 1 तास आहे. म्हणजे पुढच्या 1 तासावर आम्हाला जेवायचं आहे म्हणून ते आम्ही तसं स्टॉप टाकतो. बघा आपली गाडी शिस्तीत आहे. आपली गाडीची स्पीड बघा 70 ते 80 मध्येच ठेवली आहे मी. 70-80 स्पीड ठेवली आहे मी. आपण नॉर्मल स्पीडवर जातो बघा.
पापड आहे की काय बघू दे मला. हे आहे व्हेज. हे आहे नॉन व्हेज. आमच्या सासूमा पूर्ण व्हेजिटेरियन आहेत ना, प्युअर व्हेज. पण अंडा चालतो. अंडा खातो मी. अंडा खातात पण चिकन आणि मटन खात नाही, फिश खात नाही. व्हेज. तर हे व्हेज फ्राईड राईस. आणि आमच्या बाईला चिकन शेजवान चिकन फ्राईड राईस. चिकन फ्राईड राईस. चिकन फ्राईड राईस. चिकन आहे का त्याच्यात? थोडा म्हणजे सापडेल. आणि माझा जो उपवास आहे नाही, मटन थाळी. काय मटन थाळी स्पेशल. बघा आता रात्रीचे किती वाजले? 10 वाजले. 10. आणि आपण आता कुठे आहे काजल? हे चिपळूण सावर्डा. सावर्डे. आणि आपलं घर इकडून किती लांब आहे अजून? 1.5 तास. 1.5 तास. म्हणजे आपण जेवून घेतो आहे, म्हणजे घरी जेवायला लेट होईल ना आम्हाला. आमची पार्टी चालू आहे इकडे. गरम असेल आई? हा म्हणूनच चांगलं. सांगायचो. मध्ये चला माझी स्पेशल थाली बघा. तुलाच बोललेलो थाली खा, तूच फ्राईड. चपाती वगैरे. हां, मग तुला चपाती नाही खायची, तुला फ्राईड राईस खायचं होतं, तर तुला फ्राईड राईस. आणि माझी मटन स्पेशल थाली बघा. मटन सुक्का, मटन ग्रेव्ही, मटन रस्सा, सोलकढी, भात, 2 चपाती, सॅलेड. वाव, या सर्वांनी खायला या. हे चपाती तोड घालेल की खा. तर हा घेतला पहिला तुकडा, हा मटनचा घास. मटन ग्रेव्ही, हा मटन सुक्का. आम्हाला बघा रात्रीचे 12-10 वाजले घरी पोचायला. 12 वाजून 10 मिनटं. आणि इतर पण आम्ही कामं करत आलो म्हणून 350 किलोमीटर झाले. आता बुब्बू बघत असेल, बुब्बू बोलत असेल हे लोक कुठे होते एवढे दिवस. आणि आपला वाईल्ड कार्ड एंट्री, आपली वाईल्ड कार्ड एंट्री. बुब्बू कुठे होती तू? बुब्बू चल चल. ए बालू, बुब्बू खुश खुश. अरबत या. स्वागत आहे. शंख वाजवलेला, शंख वाजवलेला. या आरामात आरामात. आमचा शंख आहे तो, शंख. या आरामात आरामात. बुबू खाली, बुबू खाली, बुबू खाली. अरे वा वा वा, आमची बुबू आली, बुबू आली. चला आता आपण वाढवूया 2 किलो वजन इकडे. या मस्त एकदम. फायनली आलेलो आहे. रस्त्यात भरपूर सुधारणा झालेली आहेत मुंबई गोवा हायवेमध्ये. आणि छान वाटलं आम्हाला. मस्त पोट भरलेलं आहे. आणि रस्ते कसे आहेत काजल? चांगले आहेत ना. तसं आम्ही व्यवस्थित आलेलो आहे. बघा तुम्हाला दिसतील 12-20 झालेले यायला. आमचे देव काय करतात आहेत ना बसलेले. सनफ्लावरला काय पाणी मारायची पण गरज नाही, तर आता पुसायला पाहिजे. सनफ्लावर पण व्यवस्थित आहेत. कालू कालू ओळखला तिने. कालू बुबू तुझी सीट कशी आहे? बघ कशी करते बुबू. हाय हाय, आलो मी आता. आलो बाबू, आलो बुबू. ती बोलते बोलून नाही गेला, काय नाही गेला, अशी बोलते ती. बुबू काय आला? हाय मी आता. हाय बालू बघ. कालू कुठे आमची? कालू संरक्षण आहे ना तुम्हाला. अरे नाही तरी 6 दिवस 6 अंडी खाल्ली त्यांनी. मग 6 अंडी. 6 अंडी म्हणजे एक भातातून कालवून, असं डाळीतून. डाळ नाही ना, डाळ भात नाही ना का. बरोबर. चिकन मटन कोणी आणून दिलं नाही आम्ही. आणि आज कसं, आज अंडा नाही, अंडी संपलीत. अंडा नाही म्हणून तो भात नाही खाल्लाय. ओके ओके. होय, त्याच्यात अंडा नाही ना म्हणून ते भात नाही खाल्लाय. चला या तुम्ही बसा आता. चला चला. आम्ही आणि उद्यापासून बुकिंग सुरू आहेत. ओके. आणि तुम्हाला हे सुद्धा सांगतो, ऑगस्ट महिन्यात मला
4 बुकिंग आलेले आहेत. ही गोष्ट ऐकून घ्या, म्हणजे आपली होमस्टेची क्वालिटी काय असेल. 4 बुकिंग्स आलेले आहेत, त्यातले 3 रिपीट बुकिंग आहेत. ओके. मुंबईला गेलो होतो ना, तर आपल्याला ते आपले सबस्क्रायबर आहे, त्यांचं नाव आहे दीपक मानकामे, माहिती आहे ना, ज्यांनी गणपती दिला. ते माझं काहीतरी काम होतं, तर ते आम्ही भेटलो पण होतो एक ठिकाणी. तर त्यांनी गिफ्ट दिला, म्हणजे सबस्क्रायबर्स गिफ्ट असं समजा. बॅगे सकट म्हणजे आता रत्नागिरी टू मुंबई टू रत्नागिरी येणार ना, तर ही बॅग मला ठेव. मी तुम्हाला सांगू, या बॅगची प्राइस काय माहिती का तुम्हाला? 14,22,000. बापरे. या बॅगची प्राइस आहे. हे कोडवर्ड आहे आमचा, कोडवर्ड. तर त्यांना आणि मला समजेल काय ते. ओके. आता हे गिफ्ट आहे, मम्मी तुला गिफ्ट दिलंय. त्याच्यात गिफ्ट आता मला माहित नाही काय दिलं, म्हणून मी उघडलंच नाही तिकडे. नाही बघितलं नाही, फक्त मी वरतून बघितलं की मला ते प्रिंगल्स दिले. प्रिंगल्स म्हणजे बघितलं तुम्ही. या बसा, या तुम्ही पण बघा काय काय. आता आपलं दोघांनी सामान्य खायचं ते. बसा. दाखव. हा, अरे वा, अरे हे पण होतं खाली. तर इकडे बघा, मला फक्त ही बॅग द्या. तुला बॅग देऊ. नाही, त्यांनी स्पेशल काय सांगितलंय, त्यांच्या आईला खारी आवडते ना, म्हणजे त्यांनी ते दीपक सर आहे, त्यांच्या आईला खारी आवडते ना, तर तीच खारी तुझ्यासाठी पाठवली. आणि बापरे, 1 वर्ष खायला मम्मी एवढी खारी आहे ती. पण आता आमच्या घरी एक आई आणि काजलची दुसरी आई पण आहे. काजलने ऍक्सेप्ट केलं होतं व्हिडिओ मध्ये की ती दुसरी आई झालेली आहे आता. ठीक आहे. तर ते झालेलं आहे. आणि हे मी काजलला देतो. काजल हे घे तू. त्या सरांनी दिलंय, त्या सरांना थँक्यू म्हण. थँक्यू चॉकलेट्स बद्दल. येस. आणि त्यांनी माझ्यासाठी बघ काय दिलंय. त्यांना माहितीये की मला हे आवडतं. ओके. हा, आता मी काय सांगतो, यापुढे ना मला हे गिफ्ट सध्या देऊ नका, कारण मी भरपूर खातो आणि व्हिडिओमध्ये सांगितलं की थोडंसं हेल्दी नाहीत म्हणून. पण मग हे एका दिवसाला एक संपतं, काय करणार आता. एकदा डबा खोलला ना, तो पुरा संपल्याशिवाय तो डबा ठेवत नाही. माझं समजतच नाही की नकळत त्याच्यात हात जातो माझा आणि ते सर्व संपतं. आणि सोबतच चकली नंबर पॅक नंबर 1 बघा काउंट करा. चकली नंबर पॅक नंबर आई दिवाळीत झाली. आई 2 दिवाळी झाली. चकली पॅक नंबर काजल 3 आणि चकली पॅक नंबर मला. म्हणजे त्यांना कसं माहिती आम्ही आई पण येणार घरी, कसं माहिती, म्हणजे भविष्यवाणी करता की काय तुम्ही. क्या बात आहे. आणि जसं मी सांगितलेले लाडू पण पाठवायचे. लाडू पण पाठवायचे हो, काय नको पाठव. एकदम छान गिफ्ट आहे. आता महिनाभर आमचं चांगला झालं. मस्त आहे. मुंबईची खारी. खारी बघा केवढी मोठी आहे. बापरे. ते पेटीवाले घेऊन यायचे ना, तशी खारी आहे. हो, एकदम छान वाटते. आणि थँक्यू असंच. आणि हे बघा, हे तर गिफ्ट आहे. आम्ही परत सांगतो की आम्हाला गिफ्टची अशी अपेक्षा नाही आहे. तुम्हाला एक मी सांगतो, आज मी आमच्या काजलच्या आणि आईच्या सोसायटीमध्ये उभा होतो मुंबईला. आता जिथून आलो तिथे फक्त कारमधून उतरलो, तिथे पण एक बाई उभी होती. अरे हो, तुम्ही युट्यूबर ना, म्हणजे तुम्ही व्हिडिओ बनवता ना रत्नागिरीचे. म्हणजे तुम्ही विचार करा, कुठे मी एकदम पार्किंग लॉट मध्ये पण बाहेर असं उभा होतो, म्हणजे एकदम अनोळखी ठिकाणी. तिथे सुद्धा आपले सबस्क्रायबर्स आहेत. परवा सुद्धा मी एका कामाला गेलो होतो, एका बँकेत गेलो होतो. तुम्ही विचार करा, एक बँकेत, आणि तिकडच्या ज्या मॅडम जे काम करतात, मी अकाउंटर हे करण्यासाठी गेलो होतो. जुना अकाउंट होता ना, चालू करण्यासाठी गेलो होतो. तिथे सुद्धा ते मॅडम ओळखीचे निघाले. म्हणजे तुम्ही विचार करा, आय गेस या मुंबईमध्ये कमीत कमी मला 4-5 जण आता भेटलेत अशी. तर मला भरपूर हे आवडलं असं. म्हणजे हे न बोलता ना, हे सुद्धा आमच्यासाठी एक गिफ्ट आहे तुमच्या थ्रू. बरोबर आहे ना काजल, की आपल्याला सर्वीकडे ओळखलं जातं ते. येस. आणि आम्हाला आवडतं. तुम्ही बिंदास आम्हाला हाक मारू शकता, तुम्ही बिंदास आम्हाला बोलवू शकता, हाक मारून आम्हाला थांबवू शकता आणि बोलू शकता. समोर आलात ना तर असं पाठीपुढे नाही बघायचं, डायरेक्ट हाक मारायची, आवाज द्यायचा. येस. आता बघा, रात्रीचे 1 वाजलेले आहेत. आता आम्ही झोपतो आणि तुम्ही पण झोपा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. रात्र असेल तर झोपा, उगाच झोपा काढू नका दिवसभर. आता बघा, आम्ही लगेच मुंबईवरून परत आलो, कारण मुंबईला सुद्धा कामच करत होतो. सर्व फर्निचर्स बघितले, सर्व इंटिरियर बघितलं, बाकी तर घरातले कामं बघितली. सोबतच इकडे सुद्धा कामं झाली, ते तुम्हाला आम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू. ओके, बाय बाय.
बाय बाय बाय, चलो सो जाओ.